आणि यानंतर बातम्या आज होणाऱ्या 3 दसरा मेळाव्यांच्या। मुंबईत 2 मैदानावर 2 मेळावे आणि 2 प्रमुख नेत्यांच्या तोफा धडाडणार आहेत। दादरच्या शिवाजी पार्कातून परंपरेनुसार उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना संबोधतील, तर दुसरीकडे आझाद मैदानावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दसरा मेळावा होईल। शिवसेनेत 2 गट पडल्यानं आता कार्यकर्ते आपापल्या नेत्यांचं भाषण ऐकण्यासाठी रवाना झालेत। मेळाव्यासाठी राज्यभरातून शिवसैनिक हे मुंबईमध्ये येण्यास सुरुवात झाले। आझाद मैदानावर तब्बल 25,00,000 कार्यकर्त्यांसाठी खुर्च्यांची सोय करण्यात आली। दरम्यान उद्धव ठाकरेंची मशाल कुणाला धक देणार, तर एकनाथ शिंदेंच्या धनुष्यातून कुणावर बाण सोडले जाणार, याकडे आता सगळ्यांचे डोळे लागले। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।